नमस्कार. आधी आपण मसूर डाळचं वरण बनवू किंवा फोडणीची मसूर डाळ. मसूर डाळ ना सगळ्यात हलकी पचायला असते. लहान मुलांनाही पटकन पचते आणि जे वृद्ध असतात ना म्हातारे त्यांना पण, कारण त्यांची पचनशक्ती कमी असते आणि तेवढीच पौष्टिक पण असते. आजारी माणसांनाही द्यावी. खास करून पूर्वी एवढी कोणी वापर करायचा नाही, लाल डाळ म्हणायचे, पण आता त्याचं जास्त महत्त्व कळायला लागलं आहे लोकांना. आणि तसंच मसूर डाळसोबत मस्त कॉम्बिनेशन शिंगऱ्यांची सुकी भाजी. तुम्ही खाल्ली का? शिंगऱ्या म्हणजे या अशा शिंगऱ्या असतात मुळ्याची. मुळा निबर झाला ना त्याला अशावरती शिंगऱ्या लागतात. याला बी लागते. हे दिसत आहे ना मनी मनी, ते बी असतं मुळ्याचं. डाळ आणि पातेल्यात शिजवते बरं का. त्यासाठी मी पाणी आधी उकळून घेते. मस्त अशी खळखळ उकळी येऊ द्यायची पाण्याला. डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही. हे बघा, झाकण ठेवलं होतं मी. पाणी मस्त खळखळ उकळायला लागलं. त्यात थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल आधी टाका किंवा डाळ टाकल्यानंतर टाका 1 चमचा, म्हणजे डाळ लवकर शिजते. आणि लाल रंगाची डाळ आहे ना, इथे जास्त पोषण मूल्य आहे. डाळी जरी असतात ना वेगवेगळ्या कलरच्या, तरी त्याच्यात वेगवेगळं पोषण मूल्य असतं. कडधान्य जरी एक असलं तरी. 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं मी, चोळून घेतलं, कारण त्याच्यात पावडर वगैरे असतात. आणि मी तुम्हाला पातेल्यात का शिजवून दाखवते ते महत्त्वही सांगितलं मी गोडी डाळ बनवली तेव्हा. तो व्हिडिओ बघा तुम्ही पूर्ण. 10 मिनटं झाले. गॅस मी एकदम कमी करून ठेवला होता. बघा किती मस्त शिजली. डाळ शिजायला वेळ नाही लागत आहे. अशी 5 मिनटात ती शिजली असती, पण मला एकदम मऊसूत शिजवायची होती ना, त्यासाठी मी जास्त वेळ शिजवलं. तेल घातल्यामुळे अशी झाली बघा लोण्यासारखी. तेल घालून डाळ शिजवलं ना पटकन शिजते. याला आपण आता फोडणी करून घेऊ. कढईत 1 पळी तेल टाकून घेते मी. फार तेलाची आवश्यकता नाही. त्याच्यात 1/2 चमचा मोहरी घातली मी आणि अर्धा चमचा जिरं. जिऱ्यानंतर लगेच मी लसूण बारीक चिरून घेतला आहे. लसूण थोडा जास्तच घ्यायचा. लसूण चांगला चरचरीत झाला म्हणजे त्याच्यात 1 मिरची घेतली. मोठी मिरची आहे, फार तिखट पण नाही घेतली. मिरचीचा असा पापुत्रा व्हाईट व्हायला लागला का, पांढरा व्हायला लागला का, तोपर्यंत फ्राय करत राहायचे. त्याच्यानंतर 1 छोटा कांदा बारीक चिरून घेतला आहे. कसं मिरची ना कचकट पण नाही राहू द्यायची, जास्त करपवायची पण नाही. कांदाही मऊ करून घ्यायचा. मला कांदा नसेल खायचा, कांदा नाही घातला तरी चालेल. पण कसं आहे, जी डाळ कोणाला आवडत नाही ना कुठलीही भाजी, त्याच्यात कांदा वगैरे टाकला टोमॅटो तर आवडीने खातात. आणि 1 अर्धा टोमॅटो किंवा छोटा टोमॅटो तोही मस्त शिजून घ्यायचा. शिजण्यासाठी ना त्याच्यावर झाकण ठेवून देते, लवकर शिजेल टोमॅटो. एवढं काय झाकण ठेवल्याने ना टोमॅटो आणि कांदा नरम होतो. झाकण जर उघडं राहिलं ना चरचर जळून जातं ना, ते झाकून द्यायचं थोडं. आपल्याला जर फोडणी मस्त अशी मऊसूत करायची असेल तर. त्यात अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं असेल तर टाका. तशी मिरची मी कमी घातली, पण तसं डाळीला कलर पण येईल ना. त्यात आपण जी डाळ शिजून घेतली मसूर डाळ ती टाकून घेते. 1/2 कप घेतली होती मी डाळ. फार फुलत नाही ती अशी मसूर डाळ दुसऱ्या डाळींसारखी. त्यात गरम पाणी करून घेतलं होतं ना. गरम पाणी करून जेवढी तुम्हाला पातळ घट्ट तुमच्याकडे कशी चालते, थोडीशी दाटसरच राहू द्यायची मसूर डाळ फोडणी. जेवढं आपलं झालं आहे तयार डाळ त्या प्रमाणात मीठ. तुम्हाला जर याच्यात गरम मसाला टाकायचा असेल गरम मसालाही टाकू शकता, पण तशी ओरिजिनल जी टेस्ट असेल ना डाळीची ती नाही राहणार मग. बघा, पण मी नाही टाकत गरम मसाला, मी अशीच राहू देते.
जरी आपली डाळ झालेली असली तर तिला मी अजून वरून एक फोडणी करणार आहे. फोडणी म्हणजे तडका, पण आपण तिला फोडणीच म्हणतो, डबल फोडणीची, मस्त चुरचुरीत अशी लसणाची फोडणी. कढई ठेवले मी, कढईत तूप टाकून घेते, तुपाची फोडणी करते. थोडं जिरं, लसूण, कढीपत्ता आणि थोडंसं लाल तिखट. मस्त अशी चिरचिरी फोडणी. पाव किलो शिंगरी घेतली मी. शिंगऱ्या अशा असतात आणि यांना कशा निवडायच्या, टोकाचा भाग इकडे, तो अंगठ्यामध्ये पकडून तुटतात. बरोबर एवढे तुकडे होतात त्याचे, आपण अंगठ्यात तोडले. शेवटचा तुटतच नाही, चिवट असतो तो, आणि खायला शिजत पण नाही तो. हे बघ, कोवळी शिंगरीचा असा आवाज येतो, कट कट कट. निभर राहिली ना ती तुटत नाही, ती नाही घेऊ. हे बघा, मस्त चटचट चट तेव्हाच निवडले जाते. पॅन घेतलं आहे मी, पॅनमध्ये तेल वगैरे काहीच घातलं नाही. गॅस चालू करून घेतला आहे आणि धुतलेल्या शिंगऱ्या टाकून घ्यायच्या आपल्याला. मस्त असं भाजल्या गेलं. शिंगऱ्या म्हणतात कोणी, कोणी डेंगरी म्हणतं, कोणी मुळ्याच्या शेंगा म्हणतात, तुमच्याकडे काही म्हणत असतील ते. आता त्याला शिजवायचे आहे मस्त असे मऊ. त्यासाठी मी पाणी टाकून घेते, एक अर्धा कप पाणी टाकून घेतलं आणि झाकून द्यायचं. 5-6 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहे मी, 3 तिखट मिरची घेतली आणि या आहेत ना कोथिंबीरीच्या काड्या त्याच्यात घेतल्या, वाया नको जायला म्हणून वापरून घ्यायचे ते. आणि जिरं जाडसर वाटून घ्यायचं, फार बारीक पेस्ट नाही करायची. एक 3 ते 4 मिनटात बघा शिजले का तरी आपण बघू. झाले, नरम झाल्या शेंगा, पूर्ण पाणी पण आटलं. तसं आधी अजून शिजून घ्यायचे, मग फोडणी करायचे, म्हणजे पचायलाही हलक्या जातं. फोडणी करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यांनी 1 चमचा तेल टाकून घेतलंय मी, 1 पळी. त्यात मिरची लसूण वाटून घेतलंय आपण, ते टाकून घ्यायचं. तेलामध्ये मस्त फोडणी परतून घ्यायची, कच्ची नाही राहू द्यायची मिरची लसूण. त्यात तुम्हाला हळद टाकायची असेल तर टाकायची, नाही टाकली तरी चालेल बरं का. अगदी सोपी भाजी आहे, काही जास्त घरातले मसाले फक्त वापरायचे आहेत आपल्याला. थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपण करून पाहिली ना, पचायलाही हलकी जाते, चविष्टही असते, सगळ्यांना आवडते मग घरात. आणि त्यात शेंगदाणा कूट जेवढं पाहिजे तेवढं. काहींना कसं जास्त शेंगदाण्याचं कूट आवडतं सुक्या भाज्यांमध्ये, काहींना कमी आवडतं, पण थोडं राहिलं ना चांगलं वाटतं ना. ही भाजी कशी असते, नुसतं तेलावर जरी लसूण चटणीमध्ये केली ना तरी छानच लागते. शिंगऱ्या त्यात आपण मीठ टाकणार आणि पाहिजे तेवढं मीठ, कोथिंबीर. झाली आपली मस्त अशी सुकी शिंगऱ्यांची भाजी आणि मसूर डाळ तडका. टिफिनसाठी मस्त आहे अगदी, अजिबात पाणी नाही तिच्यात. थोडं जरी पाणी राहिलं ना त्या शेंगांमध्ये पाणी जिरतं आणि मग ती पानसट चव लागते. तर असं खमंग शिंगऱ्यांची भाजी झाली. टिफिनसाठी असू द्या, भाकरीसोबत. करून बघा तुम्ही या पद्धतीने आणि मला कमेंट करा कशी वाटली कशी नाही शिंगऱ्यांची भाजी.